चंद्रेश्वर भूतनाथ संस्थान बरोबर पारोडा केपें हांची कमिटी महाजन आनी वांगडी हांचे तर्फे अतिरुद्र स्वाकार 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी ह्या कालावधीत आयोजित केला। तेन्ना ह्या अतिरुद्र स्वाकाराक सगळे भक्तजन महाजन कुळावी आनी सगळे वांगडी आसा ते हजर रावचे। तशेंच दनपारचो आनी रातचो महाप्रसाद आसतलो तेजो सगळ्यांनी लाभ घेवचो आनी सगळ्या लोकांनी हांगा आवर्जून अनुष्ठानाक हजेरी लावची आनी तन मन धन अर्पून देवाक सहाय्य करचें ही देवस्थान कमिटी मार्फत सगळ्या लोकां कडेन मागणी आनी सगळ्यांनी देवाचे कृपा आशिर्वाद आनी तीर्थप्रसाद घेवचो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। श्री भवानी शंकर महामृत्युंजय श्री चंद्रेश्वर पंचिष्ट देवता एकंदरीत देवतांची कलांची अभिवृद्धी व्हावी आणि समस्त ग्रामस्थ अन्य निवसित सर्व जनांचं कल्याण व्हावं आणि प्रत्येक घरामध्ये गृहसौख्य सुख समाधान प्राप्त व्हावं आणि सर्वांच्या मनोरथ कामना परिपूर्ण करून देणारा असा हा चंद्रेश्वर भूतनाथ ह्याच्या प्रीत्यर्थ जे काही देवस्थान कमिटीने योजलं गेलं की अतिरुद्र अनुष्ठान 12 वर्षातून एकदा करावं आणि हे यंदाचं दुसरं पर्व आहे अतिरुद्राचं। त्याकरता या पर्वा अतिरुद्र अनुष्ठानामध्ये अन्य जे याग होणार आहेत विशेष करून ह्या चंद्रेश्वर भूतनाथाच्या परिवार देवता आहेत त्याला पंचायतन असं म्हटलं जातं। त्यांच्या प्रीत्यर्थ पंचायतन याग त्याचप्रमाणे अतिरुद्र स्वाहाकार सर्व भूतनाथ प्रीत्यर्थ महारुद्र स्वाहाकार आणि जगदंबा नवदुर्गा हिचा पूर्ण कृपा आशीर्वाद प्राप्त होण्याकरता एकंदरीत लक्ष कुंकुमार्जन हे असा कार्यक्रम योजलेला आहे। त्याकरता हा कार्यक्रम केवळ ब्राह्मण येऊन करून जाणे हे काही योग्य नाही। त्याकरता समस्त ग्रामस्थ अन्य निवसित सर्व जनांना येऊन ह्या कार्यक्रमाचा भगवंताचा कृपा आशीर्वाद घ्यावा आणि सर्वांच्या सहाय्याने आणि भगवंताच्या कृपा आशीर्वादाने हा यज्ञ सफल होण्याकरिता जे काही तन मन धन ह्याने तुम्ही सर्वांनी सहाय्य करावे असे आवाहन करतो। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.